अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं रबीचं पीक हातातोंडाशी आलं होतं, ते वायाला गेले. खरीपात पीक झालं, त्याला भाव नाही, त्यामुळे रबीत तरी 4 पैसे मिळतील अशी शेतकरी राजाला अपेक्षा होती. मात्र या गारपिटीमुळं सगळ्या महाराष्ट्राचं चित्रच बदलून गेलं. होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे गाव सारा इसर गजल काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. पावडरवाल्याने काय व्हायचं की इकडे बागाचे काय उरायले दाळ पोळीचा अटॅक झालाय. आता मग त्यांचे पेमेंट तर द्यावंच लागल ना. वार आता घरापर्यंत यायला लागले, आता काय करावा. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. ऐका आपण राम राम. काय केलं? काय नाही, होतं थोडस का पैशाची अडचण होती थोडी, आलतो तुमच्याकडे. कितीची गरज? 50,000ची गरज होती बागासाठी लागत होती. शेवट आलाय बाग. मागचे बाकी व्यक्तीला मागचे व्यक्ती आलाय बागल्या तर आलाय. मागचे देवतात होते पण तिथे समजून एक पण देवता घेतला आलाय बाग. शेवट आलाय. ठीक आहे, घेऊन सागर संध्याकाळी 50,000 देऊ. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपन गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा. हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपन पुढे गाव झालं ग्रामपंचायत टायमाला झालं दाबून गेला. 6-6.5 काय व्यापारी नाही म्हणतो हिरवा माले पिचक झालं, लाल पोळी आला त्याच्यावर. काय आता अवघड काम होते. कर्ज कसं भरावं, जगावं का मारावं असं झालं. बिल एवढं आले 6-7 रुपये बिल. काय करावं काय समजा ना. आता आपल्याकडे गेले गेलो होतो, म्हटलं 15-20 हजारचं काम करा. त्यांचे मागचे पैसे राहिले तसेच. लोक घरापर्यंत येऊन राहिले, काय करायचं मग. लाईट बिल एवढं आलं, एवढं ते एवढं. जलप्रवाहपावितस्थले कलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिका कमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवं शिवम्. पैसेच काय करायचं.
देतो ना कधी देणार कधी संध्याकाळी कडकी चालू आहे. कधीपर्यंत कधी आम्हाला पैसे पाहिजे पैसे पाहिजे आम्हाला पाहिजे मिटवायचं का वाढवायचं बोल पटकन मिटवायचंच आहे ना. मग कधी पैसे काय पाहिजे द्यायला कधी देतो डायरेक्ट व्हायचंच आहे ना. नाही चल भाऊ चल चल भाऊ काय उतार काय चल भाऊ धरेंद्र नंदिनी विलास बंधु बंधुर सुरत दिगंत संतती प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदी क्वचित दिगंबरे मनो विनोद मेतु वस्तुनी जटाभुजंग पिंगल स्फुरत् प्रणामणि प्रभा कदंब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधू मुखे मदान्द सिंधुर स्फुरत् स्वगुत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूत भर्तरी चल चल रे लवकर चल भाऊ भाऊ हे बघा हा पैसे त्याला मागत नाही ओम नमः शिवाय अरे पण घेतलेल्या वेळेमध्ये पैसे आले पाहिजे नाहीतर तुला डबल पैसे द्यायला लागतील ओम नमः शिवाय कर्जाचा डोकर वाढतच चाललाय. दुष्कर्म माणसात घरपर्यंत यायला लागले. शेतकऱ्याच्या आयुष्यात फक्त दुःख दुःख संकटच संकट आहे. त्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा आता काय सपन गाठीला धरत एकीला कशी रे सुटावी आशा दिवस काही लिहिले कधी नशिबात. जरा उठा मग आता काय चाल मग काय आता काय. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा सपन गाठीला धरत एकीला कशी रे सुटावी आशा अवसेची रात नशिबाला हे आहे देशातील सर्वात मोठ्या पारदर्शक कर्जमाफीचं फलित. गणेश गायके, बीड जिल्ह्यातील पूस गावचा तरुण शेतकरी. सरकारच्या ऐतिहासिक कर्जमाफीत त्याचंही कर्ज माफ झालं. किती ते तुम्हीच ऐका. इकडे तिकडे फिराफिरीमध्ये आमचे 500-600 रुपये गेले आणि आठवीचा जर खर्च धरला वडिलाला न्यायचा आणायचा तर ते 500 रुपये गेले. असा 1000 रुपये आम्हाला खर्च आला आणि 1000 रुपये खर्च मागा आम्हाला 339 रुपये कर्ज देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे यंदा तर परिस्थिती आणखीनच बिकट झाली आहे. पाण्याचे सर्व स्रोत आटल्यानं वस्तीवरच्या एका झऱ्यावर 4 ते 5 तासांनी एक हंडा पाणी मिळतंय. त्याच पाण्यात आंघोळ करून ते पाणी भांडी आणि कपडे धुवायला वापरावं लागत असल्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. तर झऱ्याचं दूषित पाणी प्यायल्यानं आरोग्याचा प्रश्न उभा राहिलाय. वारंवार टँकरनं पाणी पुरवठा करण्याची मागणी करण्यात आली, मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थांना पाण्यासाठी नरक यातना सोसाव्या लागतात.
वाट कसली बघताय उडवा भाड्याला. चेअरमनचा फोन आला होता. गोकुळ पैसे नाकार करतोय. तर गुरुला फोन करून बोलून घे, उडवा याला. जीवाला काय वैताग आलाय आता. लोकांची कर्ज वाढले, लाईट बिलाचं हे असं आवाची सवा लाईट बिल येतं, आमकं झालं. लोक वाटायला बाजार नाही. मार्केट नाही, काय नाही. द्राक्ष बाग द्यायला आले ते लाल कोळीने जाम केलं, त्याला मार्केट नाही. हे लोक काय आता आपल्याला सोडती नाही. तू एक काम कर, तू इडून ये ना, तू जा घरी. हा, मी जातो आता बरोबर माझ्या घरी. मला सोडणार आपल्याला ते काय आता सोडती नाही. चालत तू जा तुझ्या पद्धतीने. होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे गाव सारा, सार गजल कालची रे.